खासदारकी गेल्यानंतर आता राहुल गांधींना दिल्लीतल्या सरकारी बंगलाही महिनाभरात सोडावा लागण्याची शक्यता आहे. राहुल गांधी 2004 लोकसभा खासदार म्हणून निवडून आल्यानंतर त्यांना हा बंगला देण्यात आला होता. मात्र लोकसभेनं अपात्र ठरवल्यानंतर राहुल गांधींना सरकारी निवासस्थान अपात्र ठरवल्याच्या तारखेपासून एक महिन्याच्या आत खाली करावं लागणार आहे. आता बातम्या सविस्तर पाहूयात. राहुल गांधी यांना 2 वर्षांची शिक्षा झाल्यानंतर आता त्यांची खासदारकीही रद्द झाली. लोकसभा सचिवालयानं राहुल गांधी यांना जोरदार झटका देत त्यांची खासदारकी रद्द केली. तशी माहिती लोकसभा सचिवालयानं दिली. त्यामुळे पुढचे 6 वर्षांसाठी त्यांची खासदारकी आता रद्द झाली. खासदारकी रद्द झाल्यामुळे त्यांना आता 2024 लोकसभा निवडणूक लढवता येणार नाहीये. काँग्रेस आता सुरत कोर्टाच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान देणार. दरम्यान आज दुपारी 1 राहुल गांधी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडणार आहेत. मेरे भाई ने अदानी का मुद्दा उठाया, सवाल पूछे संसद में, इसीलिए ये सब हुआ है. जो केस, जिस केस का स्टे कंप्लेनेंट ने खुद मांगा था, 1 से स्टे था. अदानी ने जो भाषण दिया मेरे भाई ने, उसके बाद अचानक उस केस को जिंदा क्यों किया? अगला मैडम क्या होगा? मैम ये सरकार अदानी पे जवाब देना नहीं चाहती, डरती है इन सवालों से, इसीलिए ये पूरी प्लानिंग के तहत किया गया है ताकि राहुल जी संसद. अगला कदम क्या होगा मैम? तर राहुल गांधी यांची खासदारकी रद्द झाल्यानंतर राहुल गांधींनी ट्विट करत प्रतिक्रिया दिली. मी भारतासाठी लढतोय, त्यासाठी मी कोणतीही किंमत चुकवण्यासाठी तयार असल्याचं राहुल गांधींनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं. खासदारकी रद्द झाल्यानंतर राहुल गांधींनी ट्विट केले. त्यांनी म्हटलंय, मी भारत की आवाज के लिए लढ रहा हूं, मैं हर किंमत चुकाने को तयार हूं, असं ट्विट राहुल गांधींनी केलं.